Dr. G.B. Deglurkar is India's leading scholar of ancient philosophy, culture, and civilization. He is regarded as the most accomplished expert in archaeological excavations and findings. Dr. Deglurkar's contribution in bringing before the world the rich Indian tradition and heritage is truly amazing and priceless. माझ्या बोलण्याला कुणातर तरी सहाय्य लागत असतं. आता इथे माईकचं सहाय्य आहे. भव्य स्वप्न पाहणारा आणि ते प्रत्यक्षात उतरविणारा असा एक विष्णू भक्त माझी ओळख करून देतो आणि नंतर माझा बायोडाटा सांगितला जातो. त्यात काही अर्थ नाही आहे हो. देगलूरकर म्हटलं की माझा बायोडाटा आला. एवढंच आहे की माझ्या बाबतीत तो परिपूर्णपणे सत्यात नाही. मी लहान मनुष्य, घराण्यात जन्मलो, एवढं मोठेपण माझं भाग्य, पुण्य. संतांच्या, महाराष्ट्रीय संतांच्या ऐतिहासिक कार्याबद्दल बोलायचं आणि ते आपल्या सगळ्यांच्या समोर, ही तशी अवघड गोष्ट आहे असं मला वाटते. शुक्ल साहेब बसले तिथं. सीदंती मम गात्राणी मुखंच परिशिष्यती, अशी माझी स्थिती झालेली आहे. मी किती वेळ बोलावं हे ठरवायच्या आधी माझ्या बोलण्याचा वेग पाहिला असता तर मला किती वेळ बोलायला परवानगी मिळाली असती ते लक्षात आलं असतं. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी म्हटली जाते आणि त्यातल्या त्यात सांगायचं तर मराठवाडा ही संतांची भूमी आहे. बहुतेक सगळे संत, काही अपवाद वगळता, मराठवाड्यातले आहेत. ज्ञानेश्वरांच्या पासून ते रामदासांच्या पर्यंत. आमचा मराठवाडा त्या मानाने मागासलेला, पण आता लोक थोडे चतुर झालेत. ते म्हणतात अंडर डेव्हलप्ड असं आहे. पण इतिहास तसा नाही आहे. महाराष्ट्र संस्कृतीचा जन्म, उद्गम हा मराठवाड्यात झाला. ही ऐतिहासिक सत्य आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्रावर राज्य करणारी जेवढी म्हणून घराणी आहेत प्राचीन काळची, ज्यांनी संस्कृती दिली त्या काळातली, ती सगळी मराठवाड्यातली आहेत. सातवाहन हे पैठणचे, राष्ट्रकूट हे लातूरचे, लत्तलूर पुरवराधीश्वर अशी त्यांची ख्याती आहे, त्यांचं बिरुद आहे. शिलाहार आले ते तेरचे आहेत, गोरोबा काकांच्या. यादव तर देवगिरीचे आहेतच, आपल्याला माहिती आहे. मध्ये वाकाटक आले. वाकाटकांचं अजिंठ्याच्या पर्यंत राज्य होतं. त्यांचं राजधानीचं ठिकाण आहे वत्सगुल्म, म्हणजे वाशिम. तिथून ते ह्या सगळ्या भागामध्ये राज्य करत होते. आता आपल्याला हे माहीत आहे की शुक्रनीतिसारामध्ये असं म्हटलं की यथा राजा तथा प्रजा, राजा कालस्य कारणम. त्यामुळं राजांनी गांधी टोपी आणि नेहरू शर्ट घातला की सगळ्यांनी घालायचा असतो. तसं राजांनी जी संस्कृती निर्माण केली, जे पायंडे घातले, ज्या परंपरा निर्माण केल्या, राजदरबारातल्या अर्थात निर्माण झाल्या, त्या सगळ्या संस्कृतीच्या संदर्भात निर्माण झालेल्या असतात आणि त्या सगळ्या मराठवाड्यात निर्माण झालेल्या असल्यामुळं महाराष्ट्र प्राचीन काळचा म्हणजे बृहद मराठवाडा होय. तेव्हा या
भूमीमध्ये ज्या संतांचा जन्म झाला त्या संतांनी संकोचितपणा न ठेवता विश्वाची माझे घरं असं इथपर्यंत त्यांची उडी होती, ध्येय होतं, तिथपर्यंत पोचायचं. तेव्हा या संतांनी महाराष्ट्रातल्या जे काही योगदान दिलं ते ऐतिहासिक स्वरूपाचं होतं, हे निर्विवाद सत्य आहे. त्याची कारणं आपण पाहायला गेलो तर आपल्या लक्षात येईल. आधी तर संत कोण? कृपाळू सज्जन तुम्ही संत जन. हे संत कृपाळू आहेत, सज्जन आहेत. म्हणून नाठाळाचे काठी हाणू माथा हे विसरलेलं नाही आहे त्यांनी. साहे ओझे त्यास तेची देऊ. तुम्ही सज्जनपणे समोर आलात, आम्ही सज्जन आहोत. तुम्ही नाठाळपणे समोर आलात तर मग काठी आमच्या हातात आहे. ही रोखठोक वृत्ती संत तुकारामांनी आपल्याला सांगितली. किंबहुना महाराष्ट्राचं ते एक वैशिष्ट्य झालं असं आपण म्हणू. काय सांगू या संताचे उपकार, मज निरंतर जागविती. भाषणाला असला बसलेला तरी सुद्धा जागवणार. तुम्ही टोकतात, व्यवहारात कुठे चुकतं, परमार्थात कुठे चुकतं, वागण्यात कुठे चुकतं, विचारात कुठे चुकतं, याची वारंवार कल्पना तुम्हाला देणं, टोकत राहणं, मज निरंतर जागविती, हे त्यांचं संतांचं कार्य आहे.